नमस्कार मित्रांनो, मी आहे प्रशांत आणि तुम्ही पाहता स्टेटस मराठी. मित्रांनो, जर आज पहिल्यांदाच आपल्या चॅनलवरती आला असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, कारण या चॅनलवरती आपण अशाच प्रकारचे एडिटिंग व्हिडिओ मराठीतून पाहत असतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ जो आहे तो आपला अलाइट मोशनमधील एडिटिंगवरती होणार आहे आणि यामध्ये तुम्ही पाहू शकता आपला शेक इफेक्ट जो आहे तो एकदम कडक अशा प्रकारे सेट झालेला आहे आणि आपला ट्रान्झिशन इफेक्ट तर एकदम मस्तच अशा प्रकारे आपल्या फोटोला सेट झालेला आहे. चला तर मग आपण त्या व्हिडिओचा एकदा प्रिव्ह्यू पाहून घेऊया. इस तरह घूर घूर के क्या देख रहे हो? पहले कभी लड़की नहीं देखी क्या? लड़कियां तो बहुत देखी, लेकिन तेरे जैसी किसी पहली बार देखी. ओके मित्रांनो, जर तुम्हाला अशा प्रकारची व्हिडिओ एडिटिंग शिकायची असेल तर आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे पाहायचा आहे, कारण आजच्या व्हिडिओमध्ये स्टेप बाय स्टेप आणि एकदम सोप्या पद्धतीने मी तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग शिकवणार आहे. मित्रांनो, आज पहिल्यांदाच मी एक गोष्ट क्लिअर करून देतो की तुम्ही आजचा व्हिडिओ जो आहे तो जराही स्किप न करता पहा, कारण जर तुम्ही व्हिडिओ स्किप केला तर तुम्हाला ट्रान्झिशन इफेक्ट आणि शेक इफेक्ट ॲड करताना प्रॉब्लेम येऊ शकतात. आणि मित्रांनो, सोबतच आजच्या व्हिडिओमध्ये वापरलेलं सर्व मटेरियल आणि शेक इफेक्ट किंवा ट्रान्झिशन इफेक्ट जे आहे ते तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शनमध्ये एका लिंकद्वारे अवेलेबल होणार आहेत, पण त्या लिंकचा पासवर्ड जो आहे तो आपल्या व्हिडिओमध्ये दिलेला आहे. त्यामुळं आजचा व्हिडिओ जो आहे तो तुम्हाला पूर्णपणे पाहावा लागणार आहे. आणि मित्रांनो, जर व्हिडिओ बनवताना जर तुम्हाला काही प्रॉब्लेम येत असेल तर तुम्ही सिम्पली मला इंस्टाग्रामला मेसेज करू शकता. आपल्या इंस्टाग्राम अकाउंटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल. चला तर मित्रांनो, जराही वेळ न घालवता आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. ओके, तर मित्रांनो, आपण आलेलो आहे अलाइट मोशन ॲपच्या मेन विंडोवरती. आणि मित्रांनो, तुम्ही आपला जो व्हिडिओ पाहतात या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये मी काही लिंक दिलेले आहेत तुम्हाला. त्या लिंकद्वारे तुम्हाला जे आपले प्रोजेक्ट आहेत ते तुम्हाला प्रोजेक्ट अलाइट मोशनमध्ये इम्पोर्ट करून घ्यायचे आहेत. जर तुम्हाला अलाइट मोशनमध्ये प्रोजेक्ट इम्पोर्ट करता येत नसतील तर तुम्ही आपला व्हिडिओ आहे तो व्हिडिओ पाहू शकता आणि त्याद्वारे अलाइट मोशनचे प्रोजेक्ट आहेत ते इम्पोर्ट करून घेऊ शकता. मित्रांनो, प्रोजेक्ट इम्पोर्ट केल्यानंतर तुम्हाला जे आहेत ते 3 प्रकारचे प्रोजेक्ट पाहायला भेटणार आहेत. पहिला प्रोजेक्ट जो आहे तो बीट मार्कचा आहे, दुसरा प्रोजेक्ट जो आहे तो ट्रान्झिशनचा शेक पॅक आहे आणि तिसरा जो आहे तो शेक इफेक्ट आहे. त्यामुळे मित्रांनो, तुम्हाला ते तिन्ही इफेक्ट आजच्या आपल्या व्हिडिओसाठी महत्त्वाचे आहेत. ते इफेक्ट अशा प्रकारे इम्पोर्ट करून घेतल्यानंतर मी जो बीट मार्कचा तुम्हाला प्रोजेक्ट दिलेला आहे तो तुम्ही पाहू शकता. याच्यामध्ये मी बीट मार्किंग करून दिलेले आहे. तर याच्यामध्ये मी आता तुम्हाला व्हिडिओ एडिटिंग कशा प्रकारे करायची ते सांगणार आहे. तर सुरुवातीला आपल्याला आपला जो ओव्हरलेचा व्हिडिओ आहे तो सिम्पली या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला सिम्पली या प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्याला सिम्पली आपल्या फोल्डरमधून तो आपला ओव्हरलेचा व्हिडिओ जो आहे तो या ठिकाणी ॲड करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे तो ओव्हरले व्हिडिओ ॲड करून घेतल्यानंतर आपली पहिली बीट जिथपर्यंत आहे तिथपर्यंत यायचं आहे आणि हा ओव्हरले व्हिडिओ अशा प्रकारे ट्रिम करून घ्यायचा आहे. म्हणजे आपल्याला पहिल्या बीटपर्यंतच हा ओव्हरलेचा व्हिडिओ ठेवून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट पार्ट जो आहे आपला तो म्हणजे आपल्याला या ठिकाणी एक PNG ॲड करायचा आहे. तर त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे. व्ह्यू वॉलमधून आपल्याला सिम्पली आपला जो PNG या ठिकाणी ॲड करायचा आहे तो आपण ॲड करून घेऊया. ओके, तर आपण हा PNG या ठिकाणी सेंटरला ॲड करून घेणार आहे. तर त्याची साईज थोडीशी आपण तर हा PNG आपण या ठिकाणी ॲड केल्यानंतर हा PNGसुद्धा आपल्याला आपली पहिली बीट जिथपर्यंत आहे, आपण जिथपर्यंत आपला ओव्हरले व्हिडिओ घेतलेला आहे तिथपर्यंतच हा PNGसुद्धा आपल्याला घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो, अशा प्रकारे ही दोन्ही PNG ॲड करून झाल्यानंतर आपलं जे स्टार्टिंगचं काम आहे ते आता झालेलं आहे. त्यानंतर आपल्याला यायचं आहे ते आपल्या पहिल्या बीटवरती, ज्या ठिकाणी आपण पहिली बीट मार्क केलेली आहे. तर मित्रांनो, या ठिकाणाहून आपल्याला आता फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. त्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि व्ह्यू वॉलमधून आपल्या फोल्डरमध्ये जे फोटो आहेत ते फोटो ॲड करायला सुरुवात करायची आहे. ओके, तर अशा प्रकारे फोटो ॲड केल्यानंतर आपल्याला इथं यायचं आहे दुसऱ्या बीटवरती आणि हा फोटो जो आहे तो क्रॉप करून घ्यायचा आहे. अशा प्रकारे आपल्याला सर्व फोटो या ठिकाणी ॲड करून घ्यायचे आहे. ओके, तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता मी काही जागेवरती डबल बीट ज्या दिलेल्या आहे. तर ते डबल बीट का मार्क केले, कारण या ठिकाणी आपल्याला जो ट्रान्झिशन इफेक्ट आहे तो यूज करायचा आहे. ते सिम्पली त्यासाठी मी या ठिकाणी डबल बीट मार्क करून दिलेलं आहे. या ठिकाणी आपण फोटो ॲड करून घेऊया आणि ट्रान्झिशन इफेक्ट कशा प्रकारे ॲड करायचा ते मी तुम्हाला पुढे सांगून देतो. ओके, तर मित्रांनो, या ठिकाणी आपण सर्व फोटो जे आहेत आता ॲड करून घेतलेले आहेत. तुम्ही पाहू शकता आपले जे सर्व फोटो आहेत ते या ठिकाणी आपण ॲड करून घेतलेले आहेत आणि दोन फोटो जे आहेत ते
बरोबर दोन्ही बीटच्या मध्ये सेट केलेले आहेत. तर मित्रांनो आता या फोटोंना आपल्याला शेक इफेक्ट आणि ट्रान्झिशन इफेक्ट अप्लाय करायचा आहे. तर तुम्हाला या ठिकाणी इथून पुढं जे आहे ते व्यवस्थित काळजीपूर्वक व्हिडिओ पाहायचा आहे, कारण शेक इफेक्ट आणि ट्रान्झिशन इफेक्ट जे आहेत ते आपल्याला वेगवेगळ्या प्रकारे ॲड करायचे आहेत. चला तर पहिल्यांदा आपण या ठिकाणी शेक इफेक्ट ॲड करून घेऊया. मित्रांनो शेक इफेक्ट ॲड करण्यासाठी सिम्पली आपल्याला बॅक यायचं आहे आणि आपला शेक इफेक्टचा प्रोजेक्ट जो आहे तो अशा प्रकारे ओपन करायचा आहे. त्यानंतर सिम्पली जो फोटो मी तुम्हाला दिलेला आहे त्याच्यावरती अशा प्रकारे सिलेक्ट करायचं आहे, इफेक्टमध्ये जायचं आहे, 3 डॉटवरती क्लिक करून सिम्पली कॉपी इफेक्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि आपल्या मेन प्रोजेक्टवरती आपल्याला वापस यायचं आहे. त्यानंतर आपले जे सर्व फोटो आहेत त्या फोटोंना शेक इफेक्ट द्यायला सुरुवात करायची आहे. तर मी तुम्हाला सांगतो त्या फोटोंनाच फक्त शेक इफेक्ट द्यायचे आहेत. तर पहिला फोटो जो आहे आपण या ठिकाणी याला शेक इफेक्ट ॲड करूया, नंतर या फोटोलासुद्धा शेक इफेक्ट ॲड करूया. ओके, तर मित्रांनो या 2 फोटोंना शेक इफेक्ट ॲड केल्यानंतर आपल्याला हा जो हे बीटच्या शेजारील जे फोटो आहे त्या दोन्ही फोटोंना शेक इफेक्ट ॲड करायचा नाही. त्यानंतर आपला जो तिसरा फोटो आहे त्या बीटच्या नंतरचा, म्हणजे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी हा डबल बीटवाला हा एक आणि डबल बीटवाला हा एक, याला आपण शेक इफेक्ट ॲड न करता त्याच्या पुढचे जे फोटो आहेत त्यांना शेक इफेक्ट ॲड करणार आहे. तर आपण त्यांना शेक इफेक्ट अशा प्रकारे ॲड करूया. पुन्हा एकदा आपण या ठिकाणी पाहू शकता या डबल बीटच्या अगोदरचा हा जो फोटो आहे त्याला शेक इफेक्ट दिलेला आहे, पण डबल बीट नंतरचा हा एक आणि त्याच्या पुढचा हा एक याला आपण शेक इफेक्ट दिलेला नाही. त्यानंतर पुढचे जे सर्व फोटो आहेत त्यांना आपण शेक इफेक्ट अशा प्रकारे अप्लाय करून घेऊया. शेक इफेक्ट ॲड करताना मित्रांनो तुम्हाला काळजी घ्यायची आहे की सर्व फोटोंना शेक इफेक्ट जे आहेत ते ॲड झाला पाहिजे व्यवस्थित, कारण जर एखादा फोटो तुमच्याकडून चुकून राहून गेला तर तो स्टेटसमध्ये एकदम व्यवस्थित दिसणार नाही. या ठिकाणी तुम्ही पाहू शकता पुन्हा डबल बीट आलेले आहे, तर या ठिकाणी आपल्याला शेक इफेक्ट ॲड करायचा नाही आहे. या ठिकाणी पाहू शकता या फोटोंना एक आपण शेक इफेक्ट ॲड करणार नाही आहे आणि या फोटोलासुद्धा शेक इफेक्ट ॲड न करता त्याच्यासमोर जो फोटो आहे त्याला आपण शेक इफेक्ट ॲड करूया. ओके, तर मित्रांनो आता आपल्या सर्व फोटोंना शेक इफेक्ट जो आहे तो ॲड करून झालेला आहे. पण आता आपलं मेन काम येतं ते म्हणजे आपलं ट्रान्झिशन इफेक्ट ॲड करण्यासाठी. तर त्यासाठी आपल्याला सिम्पली या ठिकाणाहून बॅक यायचं आहे आणि आपला ट्रान्झिशन पॅक जो मी तुम्हाला दिलेला आहे तो पॅक ओपन करायचा आहे. ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता की 2 वेगवेगळ्या प्रकारचे ट्रान्झिशन दिलेले आहे. तर सर्वात अगोदर आपण जो ट्रान्झिशन इफेक्ट यूज करणार आहे तो सिम्पली अशा प्रकारे सिलेक्ट करायचा आहे आणि त्याचे इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचे आहेत आणि आपल्याला नंतर मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे. आणि मेन प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्याला त्या बीटवरती जायचं आहे. त्या ठिकाणी आपल्याला हा ट्रान्झिशन पॅक अप्लाय करायचा आहे. तर आपल्याला या ठिकाणी हा ट्रान्झिशन पॅक अप्लाय करायचा आहे. त्यासाठी सर्वात अगोदर आपण जी डबल बीट मार्क केलेली आहे त्याच्या अगोदरचा जो फोटो आहे त्याला म्हणजे याला आपल्याला हा इफेक्ट सिम्पली अशा प्रकारे पेस्ट करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला आपला हा जो दुसरा फोटो आहे त्यालासुद्धा हा इफेक्ट आपल्याला कॉपी करायचा आहे. तर सिम्पली या ठिकाणी सुद्धा आपण हा इफेक्ट कॉपी करून घेणार आहे. ओके, तर मित्रांनो या ठिकाणी पाहू शकता या 2 फोटोंना आपण शेक इफेक्ट जो आहे तो अप्लाय केलेला आहे. त्यानंतर आपल्याला पुन्हा बॅक यायचं आहे आणि याच इफेक्टमधला जो दुसरा पार्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी कॉपी करायचा आहे. दुसऱ्या पार्टचे इफेक्ट जे आहेत ते कॉपी करायचं आहे आणि या ठिकाणाहून बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवरती. मेन प्रोजेक्टवरती आल्यानंतर पुन्हा आपल्याला या ठिकाणी आपला जो आपण आत्ता ज्या फोटोंना इफेक्ट ॲड केलेला आहे तुम्ही पाहू शकता आणि ज्या फोटोला आपण इफेक्ट ॲड केला नव्हता म्हणजे त्या 2 बीटच्या मधील फोटो त्याला बरोबर आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. तुम्ही आता पाहू शकता हे ट्रान्झिशन जे आहे ते कंप्लीट होत आहे आणि त्यानंतर हा बीट नंतरचा हा जो फोटो राहिलेला आहे त्यालासुद्धा आपल्याला हा 2 नंबरवाला इफेक्ट ॲड करून घ्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता हे ट्रान्झिशनसुद्धा या ठिकाणी कंप्लीट झालेलं आहे. तर यानंतर आपल्याला हे जे फोटो आहेत यांना आपण दुसरा शेक इफेक्ट यूज करणार आहे, ट्रान्झिशन इफेक्ट यूज करणार आहे. त्यासाठी बॅक यायचं आहे आणि आपल्या या ट्रान्झिशन पॅकमधले दुसरा इफेक्ट जो आहे त्यातला पहिल्या फोटोचा इफेक्ट आपल्याला कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचं आहे आपल्या मेन प्रोजेक्टवरती. आपल्या मेन प्रोजेक्टवरती आल्यानंतर आपल्या दुसऱ्या ट्रान्झिशनचे जे फोटो आहेत त्या फोटोंना आता आपण या ठिकाणी
हा इफेक्ट हा पहिल्या फोटोला आपण हा इफेक्ट पहिला जो आहे तो पेस्ट करून घेणार आहे आणि दुसऱ्या फोटोला सुद्धा आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे. ओके, तर आता पुन्हा आपल्याला सेकंड पार्ट आहे ट्रान्झिशनचा तो कॉपी करण्यासाठी सिम्पली बॅक यायचा आहे आपल्या ट्रान्झिशन पॅकच्या इफेक्टवरती आणि तिथून हा जो इफेक्ट आहे सेकंडवाला तो कॉपी करून घ्यायचा आहे. हा सेकंडवाला इफेक्ट कॉपी केल्यानंतर पुन्हा आपल्या मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि आल्यानंतर आपल्याला अशा प्रकारे स्क्रोल करून आपण ज्या ठिकाणी त्याचा इफेक्ट कॉपी केलेला होता म्हणजे या ठिकाणी आपण हा इफेक्ट कॉपी केलेला आहे, तर या दोन्ही फोटोच्या मध्ये आपल्याला हा इफेक्ट पेस्ट करून घ्यायचा आहे सेकंडवाला. त्यानंतर या फोटोला सुद्धा आपल्याला हा इफेक्ट द्यायचा आहे. म्हणजे तुम्ही पाहू शकता या ठिकाणी आपण या 3 फोटोंना हे इफेक्ट दिलेले आहेत ट्रान्झिशन इफेक्ट. तर यानंतर पुन्हा पुढे यायचा आहे आपला जो नेक्स्टवाला ट्रान्झिशन आहे त्यालासुद्धा आपल्याला हे ट्रान्झिशन द्यायचं आहे. तर या ठिकाणी आपण आता पहिलावाला जो ट्रान्झिशन आहे तो कॉपी करून घेऊया. पुन्हा एकदा तुम्ही पाहू शकता पहिला जो ट्रान्झिशन इफेक्ट आहे तो आपल्याला या ठिकाणी मी पुन्हा एकदा तुम्हाला सांगून देतो की कुठं ॲड करायचं. तर आपला जो पहिला ट्रान्झिशन इफेक्ट आहे तो आपला बीटचा अगोदरचा एक जो फोटो आहे त्याला पहिला ट्रान्झिशन इफेक्ट द्यायचा आहे आणि त्यानंतर बीटमधला जो फोटो आहे त्यालासुद्धा आपल्याला सेम पहिलावाला ट्रान्झिशन द्यायचा आहे. त्यानंतर बॅक यायचा आहे आपल्या ट्रान्झिशन पॅकच्या प्रोजेक्टवरती आणि दुसरा जो ट्रान्झिशन इफेक्ट आला आहे तो इफेक्ट आपल्याला या ठिकाणी कॉपी करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्या मेन प्रोजेक्टवरती यायचं आहे आणि पुन्हा आपल्याला आता ओके, तर या ठिकाणी येऊन आता आपण दुसरा जो फोटो आहे त्याला दुसरा जो इफेक्ट आहे आपला तो या ठिकाणी पेस्ट करून घेणार आहे आणि तिसरा फोटो जो आहे त्यालासुद्धा आपण हा इफेक्ट पेस्ट करून घेणार आहे. म्हणजे पहिला आणि दुसरा जो फोटो आहे त्याला पहिला इफेक्ट आणि दुसरा आणि तिसरा जो फोटो आहे त्याला सेकंडवाला इफेक्ट. म्हणजे आपण या ठिकाणी पाहू शकता हे ॲनिमेशन या ठिकाणी कंप्लीट होत आहे. तर मित्रांनो आता आपला सर्व फोटोंना ॲनिमेशन जे आहे ते देऊन झालेले सर्व फोटोंना शेक इफेक्टसुद्धा आपण या ठिकाणी ॲड केलेले आहेत. तर मित्रांनो यानंतर आपल्याला या ठिकाणी ज्या ठिकाणाहून फोटोचं स्टार्ट होत आहे त्या ठिकाणी आपल्याला एक PNG ॲड करायचा आहे. तर सिम्पली आपण या ठिकाणी प्लस आयकॉनवरती क्लिक करूया, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमधून हा जो क्रशवाला PNG आहे तो या ठिकाणी आपल्याला ॲड करायचा आहे. तर अशा प्रकारे हा PNG ॲड केल्यानंतर याची साईज आपण थोडीशी कमी करूया आणि बरोबर त्याला या ठिकाणी सेंटरला ॲड करून घेऊया. नंतर हा लेअर आपल्याला पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. पण तुम्ही मित्रांनो पाहू शकता की हा जो लेअर आहे तो एकदम असा व्यवस्थित दिसत नाही, कारण जे फोटोज चेंज होत आहे त्याच्यामुळे या लेअरची आपल्याला व्यवस्थित दिसत नाही. त्यासाठी आपल्याला या ठिकाणी एक ब्लॅक कलरचा शॅडो PNG ॲड करायचा आहे. ब्लॅक किंवा ब्ल्यू कलरचा तुम्ही करू शकता. या ठिकाणी आपण एक PNG ॲड करून घेऊया. ओके, तर अशा प्रकारे हा PNG ॲड केल्यानंतर याची साईज आपल्याला अशा प्रकारे स्ट्रेच करून घ्यायचा आहे आणि त्याला खालच्या साईडला अशा प्रकारे स्लाईड करून घ्यायचा आहे. पण मित्रांनो आता हा PNG आपल्याला आपण जो क्रशचा PNG ॲड केलेला आहे त्याच्या खाली घ्यायचा आहे. तर सिम्पली त्याला या साईडला सिलेक्ट करायचं आहे आणि अशा प्रकारे स्क्रोल करून खाली घ्यायचा आहे आणि आपण याला अजून पण अशा प्रकारे थोडंसं खाली घेऊ शकतो. त्यानंतर हा लेअरसुद्धा पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकतो हा PNG जो आहे तो एकदम व्यवस्थित अशा प्रकारे दिसत आहे. ओके, तर त्याला व्यवस्थित आपण सेट करून घेतलेला आहे. मित्रांनो आता यानंतर आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. मित्रांनो या व्हिडिओला आपण आता एक बॉर्डर ॲड करणार आहे. तर सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपल्या फोल्डरमधून बॉर्डर ॲड करून घ्यायची आहे. ओके, ही बॉर्डर ॲड केल्यानंतर ही बॉर्डर एकदम परफेक्ट अशा तुमच्या प्रोजेक्टला सेट होईल. त्यानंतर पूर्ण स्टेटसवरती तिलासुद्धा स्ट्रेच करून घ्यायचे. तुम्ही पाहू शकता या बॉर्डरमुळे आपल्या स्टेटसला जो आहे तो एकदम कडक अशा प्रकारचा लुक आलेला आहे. तर यानंतर मित्रांनो जर तुम्ही यूट्यूबवर असाल तर तुमचा एक महत्त्वाचा इम्पॉर्टंट असा पार्ट म्हणजे तुमचा लोगो. तर लोगो ॲड करण्यासाठी सिम्पली प्लस आयकॉनवरती क्लिक करायचं आहे, इमेज आणि व्हिडिओमध्ये जायचं आहे आणि आपला लोगो ज्या फोल्डरमध्ये आहे तिथून तो लोगो ॲड करून घ्यायचा आहे आणि त्याची साईज आपल्याला या ठिकाणी व्यवस्थित ॲडजस्ट करून त्याला व्यवस्थित जागेवरती आपल्याला सेट करून घ्यायचा आहे आणि नंतर हा लेअर आपल्याला पूर्ण स्टेटसवरती स्ट्रेच करून घ्यायचा आहे. ओके, तर मित्रांनो आता आपला व्हिडिओ जो आहे तो पूर्णपणे रेडी झालेला आहे. यानंतर आपल्याला हा व्हिडिओ जो आहे तो एक्सपोर्ट करण्यासाठी घ्यायचा आहे. तर एक्सपोर्ट करण्यासाठी व्हिडिओ आपल्याला सिम्पली यावरती बाणावरती क्लिक करायचा आहे आणि या ठिकाणी व्हिडिओवरती सिलेक्ट करून तुम्हाला एक्सपोर्ट या बटनावरती क्लिक करायचं आहे. आता जो आहे तो तुमचा व्हिडिओ एक्सपोर्टिंग सुरू झालेला आहे.
मित्रांनो, जेव्हा व्हिडिओ एक्सपोर्टिंग 100% कंप्लीट होईल तेव्हा तुम्हाला सिम्पली सेव्ह या बटनावरती क्लिक करायचं आहे आणि तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होईल. जर तुम्ही सेव्ह बटनावरती क्लिक केलं नाही तर तुमचा व्हिडिओ जो आहे तो गॅलरीमध्ये सेव्ह होणार नाही. चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण इथंच थांबणार आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा. आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.